नमस्कार मित्रांनो, सपना किचन मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते। आज मी बनवणार आहे मेथी चिकन। एकदम सोपी आणि सिंपल रेसिपी आहे। चला मग सुरुवात करूया। सर्वप्रथम गॅस ऑन करून कढाई ठेवते। तेल घालते। जीरं घालते एक चम्मच। एक वाटी कांदा घालते। कांदा आपल्या जरा जास्त घ्यायचा आहे। चांगला फ्राई करून घेते। कांदा चांगला आता आपला लालसर झालेला आहे। आता आपण यामध्ये मसाले घालूयात। लाल मसाला पावडर घालते। हळदी पावडर घालते। धने पावडर घालते। आलू लसूणची पेस्ट घालते। चांगलं परतून घेऊया। एक वाटी टोमॅटो घालूया। चांगले मिक्स करून घेते। थोडंसं पाणी घालते मसाले करपू नयेत म्हणून। चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला। मसाले आपले परतून झालेले आहेत। चांगले तेल सुटलेले। आता आपण ह्यामध्ये चिकन घालूया। चांगले मिक्स करून घ्यायचं आहे। चिकन आपलं परतून झालेलं आहे। आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। परत एकदा मिक्स करूया। आता आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे चिकन शिजण्यासाठी। परत एकदा चांगले मिक्स करूया। आता आपल्याला वरून गरम मसाला घालायचा आहे। परत चांगले मिक्स करूया। दोन हिरवी मिरची घालते। झाकून ठेवायचं आहे आणि दोन दोन मिनिटांनी आपल्याला बघायचं आहे चिकन शिजले की नाही। आता आपण झाकण काढून बघूया चिकन शिजले की नाही। छान असा कलर आलेला आहे।
हे बघा चिकन शिजलेलं आहे, गरम आहे, हात भासतोय। आता मेथीची भाजी घालूया। मेथी घेतलेली आहे, भाजी आपल्याला मीडियम चिरायची आहे, जास्त बारीक नाही की जास्त जाड नाही। आता मिक्स करून घेऊया। तर आता आपल्याला 1 ते 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे। आपण झाकण काढून बघूयात। चांगलं हलवून घेते, छान शिजलेली आहे आपली भाजी। असं पण जास्त पालेभाजी आपण जास्त शिजवायची नाही आहे, कारण मग ती जास्त शिजली की मग तिचा रंग काळा पडतो। कोणतीही पालेभाजी असू द्या, आणि पालेभाजी शिजायला पण जास्त काही वेळ लागत नाही। सो तयार आहे आपलं मेथी चिकन, आणि आता आपण प्लेटमध्ये काढून सर्व करूया। तर मित्रांनो, तयार आहे आपली चिकन मेथी रेसिपी, एकदम सोपी आणि सिंपल रेसिपी। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू पुन्हा अशाच सोप्या आणि सिंपल रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय।